त्याच चालू कर रे इंगा गाव कोणती आहे पापांकडे नाही वर उजेड आधी थांब थांब रे सिद्धू ए पांड्या सूरज थांब त्याचा कुठं जाऊ ये इकडे इकडे सावकाशाच्या पाठाला जातो अरे खाली दाखव माझ्या डोळ्यावर नको मारू खाली मार खाली अरे पुढे या बंडव कसं रे येऊ आता हा इकडे या इकडे या अरे फिरू नका ए थांबा आलो आलो रे थांबा हॅलो हॅलो अरे थांबा थांबा मी पण धरलास हो थांब मला थोडी दे दिसू दे ना काय रे काम केलं थांबा हॅलो हॅलो रे थांबा थांबा काम केलं त्याच्या डोळ्यावर नको मारू खाली कर नाही खालीच मारते थांबा चालेल आहे तुमच्या खांद्यावर पडला बघा पाठी पाठी भैया इतकं सावकाशी हा फिरताना येतो जरा सावकाश फिरा पाठीकडे झाड लागेल असते थांबा थांबा सरळ सरळ ये सरळ थांबा थांबा थांब अरे झाड लागेल थांब तू एक घे इकडे येऊ दे इथे इथे येऊ दे सरळ असा सरळ येऊ द्या इथं धरशील आता येऊ दे उद्या थांब थांब रे थांब रे थांबा थांबा इकडून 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 कोच दिली खाली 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 जातो अरे फिरवतो का तो फिरू का जेल बनवू नका मैदानात करा अरे दांडका दांडका पडशील पडशील अडकून खाली दाखव काय म्हणायचं चांगलं 15 ऑगस्ट पण
चांगलं म्हणायचं चांगलं मला फाटपट ठेवून तिकडे म्हणतात का ते तिकडे जाय पाठी चांगलं ह्याच्यावर धूर काढला